मी सोहेल, नॅचरल ग्रो फार्म, पुळूस पंढरपूर येथून. आता मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं की आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये वीड बांधकाम होणार आहे चालू. तर आता ही पूर्ण वीड बांधकाम सगळं आता चालू आहे करायला. आणि ही पर्यंत 1.5 ते 2 फूट अशी हाईटलाही येणार आहे आणि इथून जाळी येणार आहे आपली. आणि जाळी पण आपण 2 मारणार आहे, म्हणजे चिकनलेस आतून आणि बाहेरून 12 गेजची 2x2 गाळ्याची जाळी मारणार आहे. आणि पूर्ण टोटल असं चारी बाजूने असं येणार आहे.